कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळ MIDC येतं। त्या कुडाळ MIDC मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत। त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे। आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे। तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काय लक्ष देणार आहोत की नाही, त्यांच्या रिवायवलसाठी त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही, माझा हा प्रश्न आहे। आता मला सांगायला आपण कधीही आपल्या अधिकाराचा ह्या विषयामध्ये तपास करून काही MIDC मध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे। आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही, कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही। पण MIDCच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत। ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा। माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळ MIDC येतं। त्या कुडाळ MIDC मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत। त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे। आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे। तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काय लक्ष देणार आहोत की नाही, त्यांच्या रिवायवलसाठी त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही, माझा हा प्रश्न आहे। आता मला सांगायला आपण कधीही आपल्या अधिकाराचा ह्या विषयामध्ये तपास करून काही MIDC मध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे। आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही, कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही। पण MIDCच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत। ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।